कसं आहे कोण आहे? कोणाला घेतलं मी? वाटाणा तेच इकडे वाटाणा गाजर बेस वाटाणा तेच गाजर बेस वाटाणा तेच गाजर बेस वाटाणा तेच. हे किती घेते? 1 किलो रताळी. कसे किलो आहे? कसे किलो आहे? 40. विचारलंच नाही. 1 किलो द्या ना. हे आपल्या ह्यांचा मी आणला नाही विकत. असं काजल हे बघ काय म्हणजे आम्ही आणलेला नाही, आमच्या म्हणजे बाजूला रिलेटिव्ह आहेत ना, म्हणजे आहेत ना त्यांचा आहे. काजल तर रिएक्शन दाखव, काजलला रिएक्शन दाखव. आवडला दिलू. थांब थांब दिलू. हे आपले काकी आहेत ना बाहेर, त्यांचं आहे ते घेऊन होती ना. दिलू दिलूला बेबी आणला केला. हे काजलला दाखवायला आणला मेन म्हणजे ताई. हा पकड बरोबर बरोबर पकड. हाचा खाली हात टाक. दिलू हे बघ काय सॉफ्ट वाटतं ना ताई. फ्रेंड आहे फ्रेंड. बुबू आहे बुबू. दिलू दिलू हा दिलू आणि हा बुबू किती मस्त आहे ना. मी खास काजलला आणला मी तो. हा तिला आवडतं ना. पांड्यासारखंच आहे. ह्याचं नाव रोस्टर ठेवलं. रोस्टर खूप एकदम हार्श नाम आहे. इसको एकदम सॉफ्ट नाम चाहिए. चुप्पू हे बघ चुप्पू चुप्पू. हे कुत्री आहे नाही, गर्ल आहे. आवाज करतोय. चल पकड. नाही पण आमची दिलू शानी दिलू. आमची दिलू कधी कोणाला मारत नाही आणि कधी हे नाही करत. हा चला जायचा. बुब्बू आवाज करायला लागला. छोटा बुब्बू. हा तू येते द्यायला येतो बोलते ती. ये बाहेर पर्यंत येते. दिलू टाटा. दिलूला टाटा का टाटा. चल चल चल. नमस्ते. आज मी आलू पराठा बनवते. त्याच्यामध्ये मेथी टाकते, म्हणजे आलू मेथी पराठा. मेथीचा बटाटा मेथी पराठा. म्हणजे मेथीचा पराठा सेपरेटली खायची गरज नाही आणि आलूचा पराठा खायची गरज नाही, बरोबर एकत्र. हा आता इथे व्हिडिओ कोण शूट करताय ते दाखवते तुम्हाला. मोठा पप्पू. हो मोठा पप्पू. ही मी 3 बटाटे घेतले, शिजवून चांगली साल काढून घेतली. ही मेथी आपली जाडी मेथी असते ना, ती मेथी थोडीशी घेतली. 1 कप कापून स्वच्छ धुवून कापून बारीक चिरून घेतले. आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. हा आणि थोडासा जिरा, म्हणजे अर्धा चमचा जिरा घ्यायचा, अर्धा चमचा लाल मसाला घ्यायचा, गरम मसाला घ्यायचा थोडासा, पाव चमचा, आणि हळद थोडीशी हळद घ्यायची. हा आपला घरगुती मसाला आहे ना. हा आणि हे आपलं चवीपुरतं मीठ घ्यायचं. पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्या सारणामध्ये थोडंसं घ्यायचं. बरोबर. आता हे सगळं मी हे आपलं लाटायला सुकं पीठ लागतो ना, पोळी लाटायला, पराठा लाटायला. हा ते ही बटाटी पहिली अशी मॅश करून घ्यायची. इथे बटाटा बघा मॅश करून घेतलाय चांगला. आता त्याच्यामध्ये आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकते. मीठ टाकायचं आपलं, आणि ही मेथी बारीक कापून घेतलेली चिरूनच घ्यायची ना. चिरूनच घ्यायची. आता छोटी मुलं समजा तर मेथी खात नसतील, अशी भाजी खात नाही ना मेथीची, कडू समजून, तर असे पराठे करून द्यायचे. त्यांना कळणार पण आहे स्टॉकिंग काय असते. हा कोथिंबीर बोलून टाकायची.
आणि असे गोळे करून घ्यायचे ना. हा, आपण किती बनवणार आहे ना ते तसे गोळे करायचे. हे गोळे मोठे हो. केलेत ना, हो. ह्याचे आपण छोटे पण करू शकतो. एकदम नाजूक असे पराठे, थालीपीठ सारखे. हो, पण ह्यात कसं एकच खाऊन माणूस गार होऊन जाईल. एकदम मस्त. म्हणून आम्ही मोठे मोठे केलेत. आणि जेवढे आपले हे असे बॉल्स तयार केलेत आपण तेवढेच हे पिठाचं पण रेडी करायचं ना. हा, नाही रेडी करून ठेवायचे. आणि आपलं हे पीठ उरलं ना चपातीचं, तर आपण पोळ्या करू शकतो चपात्या. हो. आता इथे कोणती कृती चालू आहे? आता त्याच्यामध्ये पराठा हे भरायचंय ना मिश्रण. आपण जरा पोळी लाटून घेऊया. आणि ही पोळी कशी लाटायची आपल्याला? अशी सुकं पीठ लावून. नाही म्हणजे कसं जाड पातळ कसं थोर? हे आपलं गोळा ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. हा, एवढी लाटायची राहील ना. आता इथे पोटली करून घ्यायची इन शॉर्ट. ह्याच्या आत आहे खजिना. आधी एक लाटून दाखवते. चालेल. आपला गॅस पण पेटवूया. हो, साईड बाय साईड गॅस पण पेटवून घ्यायचं म्हणजे पॅन तेवढा गरम होईल ना. आता लाटा. आता लाटा, हळूहळू लाटायला लाटा. सुरुवात. हळूहळू लाटा, प्रेशर देऊन लाटू नका. कृपया करून नोट डाऊन. आमचा पोलपाट जरा हलतोय, त्यासाठी हे ठेवावे खाली. आणि आपण ज्या साईडनी पोटली बांधलेली त्याचं ऑपोजिट साईडनी हे कसं पण लाटू लाटायचं ना. शकतो. चालतं ना? चालतं. आणि आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे. जास्त पातळ केलं तर कसं आतलं ते मिश्रण आहे ना ते बाहेरचं दिसेल आणि बाहेर येईल. थोडं तेल पॅनला पण टाकायचं. ते स्टिक होईल. थोडं तेल टाकायचं. आपण ते असं पण मिश्रण करू शकतो. भरू शकतो वाटी बनवून ना. पोळ्यासारखं, पुरणपोळी सारखं. पुरणपोळीसारखं. वेगवेगळी पद्धत आहे, ज्यांना जी सोपी पडेल त्या पद्धतीने करायचं. स्टफिंग करा. आता इथे आमची पुरणपोळी रेडी होते. तिखटवाली पुरणपोळी. अरे वा, मस्त छान दिसते ना. चायसोबत काय भारी लागेल ना पराठा. मस्त. सकाळचा नाश्ता. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कुक करायचं आहे ना. हा, बरोबर. आता तू एक लाटून दाखवशील. हो, लाटते मी. ते आपला तिसरा पराठा. किती यम्मी दिसतायत ना. तिसरा पराठा छान दिसतं एकदम. आता तू लाटणार होती ना. हो, आता मी लाटते. सर्व भरून घेतलेले आहे. आता 2 शिल्लक आहेत. 3 झाले. हो. 2 शिल्लक आहेत. किचन आपला किती साफ झालाय बघ. है ना. ते होतच. कोणाला चपाती भाजी करायचा कंटाळा आला असेल ना तर असे पराठे बनवायचे. हो. जॉबला घेऊन जायला. हो, आणि लगेच पण होतात ना. आता तव्याला थोडा तेल टाका. हा, टाका टाका. मी आधीच पकडला. हा, पकडा, टाका. शाबास. काजल पराठे मस्त बनवते. एकदा गावाला बनवले होते ना तू आलू पराठा. मस्त आणि छान झाले. इथे पण तू बनवला होता. लग्नाच्या आधी बनवलेला. इथे पण बनवला मम्मी होता. आणि मी आलो हो, होतो. अरे वा. मस्त एकदम साईड बाय छान. साईड हे पण बघायचं. हा, थोडं तेल टाकायचं. आता ह्याच्या ह्याला आपण तेल टाकूया. मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि खालून बघायचं जरा भाजला काय. हो. मीडियम गॅसवर का ठेवायचं माहितीये का. आतमध्ये आपली कच्ची मेथी आहे ना हा. भाजी, ती शिजते. हो, नाश्त्याला एक पराठा खाल्ला की बस झाला. पण चाय सोबत. चाय सोबत. काही माणसं माहितीये तुला सॉस बरोबर खातात. हो, सॉस सोबत आणि चटणी सोबत सुद्धा खातात. हा, तर चांगलं भाजून काढायचं कढईने. हो. आणि ते आमचे एवढे पराठे रेडी झाले. मस्त एकदम पराठे छान झालेत ना. हो. मऊ मऊ एकदम झालेत. आता तेल दे जरा. आता आपलं पीठ उरतो ना पराठे बनवून, तर आपण आहे ना तेलाचा पराठा बनवायचा. त्याला तेल लावायचं सगळीकडे. त्याच्यावर पीठ भुरभुरवायचं. आता याची घडी मार. आता इथे पण जरा तेलाचा हात लाव. परत त्याच्यावरती पीठ भुरभुरवायचं. आता त्याची परत घडी मोडायची. बस झालं. आता हे लाटून काढायचं असंच. त्रिकोणी आलं तरी चालेल, गोल नाही आला तरी पण चालेल. इथे आमचा साईड बाय साईड पराठा होतो. तो पराठा पहिला भाजून घे. हो. दाबून दाबून भाजायचा पराठा.
मधी मधी दाबायचं, मधी कच्चा आहे ना. ह्या साईडनी ना. हा उलटा फिरव. आता बाजूला गेला बघा. आता फुगला पण. हो. हा आपला तेलाचा पराठा. तेलाचा पराठा नाव कसं आहे? तेलाचा पराठा. तेल लावलेलं ना. हा म्हणून हम्म. आपण असं त्रिकोणी शेप मध्येच करूया ना हो. काहीतरी वेगळं. हा बस झालं झालं ना. झालं. हा माहितीये काय शेप कोणता आलाय? हा स्कर्ट असं ना स्कर्ट, हा तो बघा असा आलाय अच्छा आलाय. स्कर्ट. टाक. बघा असं असं पण होतं.